नमस्कार मित्रांनो, विया मराठी या यूट्यूब ऑफिशियल चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, वातावरणातील बदलांमुळे किंवा संसर्गामुळे नाक गळत असेल, सर्दी झाली असेल, शिंका येत असतील, नाक बंद झालं असेल, त्याचप्रमाणे घसादुखी, घसा खवखवणे, घसा सुजणे, खोकला येणे, छातीमध्ये कफ साठणे यासारख्या तक्रारींवर खात्रीशीर रामबाण घरगुती आयुर्वेदिक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा। आणि मित्रांनो, जर तुम्ही हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राइब करा आणि बेलवर क्लिक करा। धन्यवाद। तर मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुम्हाला ज्या स्क्रीनमध्ये दिसत आहे त्या 3 वस्तूंची गरज आपल्याला लागणार आहे। त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे अर्धा लिंबूचा रस। अर्धा लिंबू आपल्याला या उपायासाठी लागणार आहे। मित्रांनो, या लिंबूमध्ये विटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती उत्तम राहते। कमजोर असेल तर ती वाढण्यास मदत होते। त्याचप्रमाणे या लिंबूच्या रसामुळे आपली पचनक्रिया सुधारते, पोटाचं आरोग्य देखील उत्तम राहते। त्याचप्रमाणे यामुळे रक्त देखील शुद्ध होण्यास मदत होते। त्यानंतर मित्रांनो, आपण दुसरी वस्तू यामध्ये वापरणार आहोत ती म्हणजे दालचिनीच्या काड्या किंवा दालचिनी पावडर। जर तुमच्याकडे असेल तर पावडर देखील तुम्ही वापरू शकता। दालचिनी चवीला तिखट, उष्ण, कफनाशक गुणधर्मांनी युक्त असते, त्यामुळे नाक, घसा मोकळे होण्यास लवकरच मदत होते। याच्या सेवनाने आपलं यकृत म्हणजेच लिव्हरचं कार्य देखील सुधारतं, स्मरणशक्ती वाढण्यास देखील मदत होते। त्यानंतर आपण यामध्ये तिसरी वस्तू वापरणार आहोत ती म्हणजे शुद्ध मध। कुठल्याही कंपनीचं शुद्ध मध आपण या उपायासाठी वापरू शकतो। तर मित्रांनो, या 3 वस्तू घेतल्यानंतर आपल्याला करायचं काय बघा। एक वाटी घेऊन त्यामध्ये अर्धा लिंबूचा रस आपल्याला घ्यायचा आहे। लिंबूचा रस घेतल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चम्मच मध मिक्स करायचा आहे। अशा पद्धतीने लिंबू आणि मध एकत्र होण्यासाठी चम्मचच्या सहाय्याने किंवा बोटाच्या सहाय्याने तुम्ही व्यवस्थित ते मिक्स करायचं आहे। व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दालचिनीची काडी घेऊन, जर तुमच्याकडे पावडर असेल दालचिनी पावडर, तर चिमूटभर पावडर तुम्ही या मिश्रणामध्ये ती ॲड करायची आहे। जर तुमच्याकडे काडी असेल अशा पद्धतीने तर ती काडी त्या मिश्रणामध्ये बुडवायची आहे आणि आपल्याला ती चाटायची आहे। हे चाटण आपल्याला 15 ते 20 मिनिटात संपवायचं आहे। तर मित्रांनो, हा उपाय प्रत्येक जण करू शकतो। 5 वर्षापूर्वील सर्व बालकं देखील हा उपाय करू शकतात। इतका साधा सोपा उपाय आहे, नक्की करून पहा। आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा। धन्यवाद।